नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला वर्क एनर्जी बद्दल शिकायचं आहे. काय आहे हा वर्क एनर्जी थेरम? चला समजावून घेऊया. आणि हे जे आपण शिकतोय ते 11वी फिजिक्सचं जे आपलं चौथं चॅप्टर आहे, लॉज ऑफ मोशन, त्याचा हा भाग आहे. आणि यापूर्वी 8 व्हिडिओज आपण याच्यावरती केलेले आहे. आजचा हा 9वा भाग आहे. वर्क एनर्जी थेरम काय आहे ते समजावून घेऊ. Work energy theorem states that the net work done on an object is equal to the change in its kinetic energy. उदाहरणावरून आपण समजावून घेऊ. समजा एखादी बॉडी मोशनमध्ये असेल तेव्हा त्या वस्तूकडे कायनेटिक एनर्जी असते. बिकॉज एनी बॉडी विच इज इन मोशन possesses कायनेटिक एनर्जी अँड दॅट डिपेंड्स अपॉन व्हेलॉसिटी. जेवढी व्हेलॉसिटी जास्त असेल तेवढी कायनेटिक एनर्जी जास्त असते. आणि त्याचवेळी ती बॉडी जेव्हा मोशनमध्ये असते तेव्हा ती वर्क करत असते. समजा ती बॉडी या ठिकाणी असताना, तो ऑब्जेक्ट या ठिकाणी असताना त्या बॉडीची इनिशियल कायनेटिक एनर्जी होती 100 जूल. आणि समजा पुढं जाताना त्या बॉडीची व्हेलॉसिटी कमी होत गेली, स्पीड कमी होत गेला, तर कायनेटिक एनर्जी सुद्धा कमी होईल. आणि दुसऱ्या एका पॉईंटला त्या बॉडीची कायनेटिक एनर्जी समजा 60 जूल होती. इनिशियल कायनेटिक एनर्जी 100 जूल, final kinetic energy after some time is 60 joule. So there is a decrease in kinetic energy, and that decrease in kinetic energy is 100 minus 60, which is equal to 40 joule. And that decrease in kinetic energy is converted into work, because law of conservation of energy states that energy can neither be created nor be destroyed. It can be converted from one form into another form. ज्या अर्थी या ठिकाणी एनर्जी कमी झाली, 100 ची 60 झाली, म्हणजे 40 जूल एनर्जी कमी झाली, ती नष्ट झालेली नाही. ऊर्जा अक्षयतेच्या नियमानुसार, लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ एनर्जीनुसार ती नष्ट होत नाही, तर ती दुसऱ्या कुठल्या तरी एनर्जीमध्ये कन्व्हर्ट होते आणि ती वर्कमध्ये कन्व्हर्ट होतं. सो इन दिस वे, whenever there is a change in kinetic energy, that is converted into work. Or work energy theorem states that the net work done on an object is equal to change in its kinetic energy. Now we will prove this theorem. आता आपण तो theorem prove करू mathematically. Consider an object of mass m moving along this surface. आता या बॉडीची मोशन राईटला होते आणि असं समजा की एक फोर्स त्या बॉडीवरती लेफ्टला पाठीमागं ओढतं. आता जेव्हा फोर्सच्या अगेन्स्ट मोशन होते तेव्हा वर्क करावं लागतं. म्हणजे ज्या पद्धतीने आपण समजा एखादी वस्तू वर घेऊन जातो, जिन्यावर आपण समजा जिना चढून वर जाताना एखादी वस्तू वर नेतो, तेव्हा आपण ग्रॅव्हिटीच्या अगेन्स्ट जात असतो, कारण ग्रॅव्हिटी खाली ओढत असते. त्याच्यामुळं आपल्याला जेव्हा एखाद्या फोर्सच्या विरोधात आपण जातो तेव्हा आपल्याला वर्क करावं लागतं. तसंच या ठिकाणी सुद्धा ह्या ऑब्जेक्टची मोशन राईटला झालेली आहे आणि फोर्स एक त्याच्यावरती, त्या बॉडीवरती लेफ्टला ॲक्ट होतं, जे त्या मोशनला अपोज करतं. तेव्हा त्या फोर्सच्या अगेन्स्ट मोशन झाल्यामुळे आपल्याला वर्क करावं लागेल. आता सपोज इनिशियल velocity of that object was vector u. We know velocity is a vector quantity, therefore it is represented in this way. या ठिकाणी त्या लेटरच्या डोक्यावरती एरो काढलेला आहे, याचा अर्थ ती व्हेक्टर क्वांटिटी आहे. वी नो व्हेक्टर क्वांटिटी इज दॅट क्वांटिटी विच possess both magnitude as well as direction. Final velocity after some time is vector v, and during that time the displacement is also vector because it has both magnitude as well as direction. The displacement covered by that object during that time is suppose vector s. We know equations of motion. Third equation of motion is v square equal to u square plus 2 vector a dot vector s. Suppose this is equation number 1. V is final velocity of that object at this point, u is initial velocity, vector a is acceleration. Whenever there is a change in velocity, there is acceleration. So here also velocity changes from vector u to vector v, therefore there is acceleration, and vector s is displacement. This equation can also be written in this way. We know vector a dot vector s, that is a dot product, and by the definition of dot product we can write vector a dot vector s equal to a s cos theta, where theta is angle between vector a and vector s.
ॲक्सेलरेशन आणि डिस्प्लेसमेंट ह्या दोन्हीच्या डायरेक्शन मधला तो अँगल असतो. आता या ठिकाणी काय होतं पहा, बट वेक्टर ई अँड वेक्टर एस आर अपोजिटली डायरेक्टेड, देअरफॉर थिटा इज 180 डिग्री. अपोजिटली डायरेक्टेड कसे आहे, तर डिस्प्लेसमेंट राईटला आहे आणि व्हेलॉसिटी कमी होते तेव्हा ॲक्सेलरेशन लेफ्टला आहे. नेहमी लक्षात घ्या, ॲक्सेलरेशनची डायरेक्शन कोणती असते, जेव्हा व्हेलॉसिटी वाढते तेव्हा जी व्हेलॉसिटीची डायरेक्शन ज्या दिशेला वस्तू जाते तीच ॲक्सेलरेशनची दिशा, पण जेव्हा व्हेलॉसिटी कमी होते तेव्हा ॲक्सेलरेशनची डायरेक्शन ही व्हेलॉसिटीच्या अपोजिट असते. म्हणजे बॉडी ज्या डायरेक्शनला चालली राईटला त्याच्या अपोजिट म्हणजे लेफ्टला ॲक्सेलरेशन असतं. दोघांमध्ये अँगल 180 डिग्री आहे, अपोजिट म्हणजे 180 डिग्री. देअरफॉर cos theta is 180, cos 180 is -1, so we get vector A dot vector S equal to AS into -1, that is minus AS. ही व्हॅल्यू आपण या ठिकाणी इक्वेशन 1 मध्ये ठेवू. हे इक्वेशन आपल्याला मिळतं. आता ते रिअरेंज केलं, -2AS लेफ्टला घेतलं तर हे v² राईटला जाईल आणि याच्यामध्ये साईड चेंज करून लिहिलं, जी राईट साईड होती ती लेफ्टला घेतली, जी लेफ्ट होती ती राईटला घेतली. मल्टिप्लाय बोथ साइड्स बाय m/2, वी गेट दिस स्टेप. प्रत्येक टर्मला m/2 ने मल्टिप्लाय केलं. आता यामध्ये काय होतं पहा, याला आपण असं लिहू शकतो हाफ mu², याला हाफ mv². हे 2 कॅन्सल होतं आणि हे आपल्याला मिळतं. नाउ वी नो मास इंटू ॲक्सेलरेशन इज फोर्स, देअरफॉर वी गेट दिस F इंटू S अँड दिस इज फॉर्म्युला फॉर कायनेटिक एनर्जी ॲज u इज इनिशियल velocity, therefore this is initial kinetic energy Ki, I for initial, K for kinetic energy. This is final kinetic energy. Ki minus Kf means a change in kinetic energy. That change in kinetic energy is nothing but work, because force into displacement is work. Therefore in this way, whenever there is a change in kinetic energy, that change in kinetic energy is equal to work done by conservative force. This is the proof of work energy theorem. आणि हे जे आपण प्रूव्ह केलेलं आहे ते कन्झर्वेटिव्ह फोर्ससाठी आहे. म्हणजे आपण मागच्या व्हिडिओमध्ये शिकलोय कन्झर्वेटिव्ह आणि नॉन कन्झर्वेटिव्ह फोर्समध्ये फरक. कन्झर्वेटिव्ह फोर्समध्ये कसं असतं, जे काय वर्क होतं ते त्या पाथवरती डिपेंड नसतं. आणि नॉन कन्झर्वेटिव्ह फोर्समध्ये कसं असतं की ते जे वर्क होतं ते कोणत्या मार्गाने त्या बॉडीची मोशन होते त्याच्यावरती डिपेंड असतं. आणि आणखी एक लक्षात घ्या की या ठिकाणी वर्क म्हणजे चेंज इन पोटेन्शियल एनर्जी सुद्धा असतं. आता जर समजा हाच वर्क एनर्जी थेरम आपल्याला नॉन कन्झर्वेटिव्ह फोर्ससाठी लावायचा असेल तर तो कशा पद्धतीने आपल्याला यूज करता येईल, तर ते पण आता समजावून घ्या. वर्क एनर्जी थेरम फॉर नॉन कन्झर्वेटिव्ह फोर्स. त्यासाठी एक उदाहरण आपण कन्सिडर करू की समजा एक बॉल काहीतरी हाईटवरती ग्राउंड सरफेस पासून एका काहीतरी हाईटवरती ठेवलेला आहे आणि काहीतरी हाईटवरती आहे म्हटल्यानंतर त्या बॉलकडे किंवा त्या बॉडीकडे पोटेन्शियल एनर्जी असते आणि ती हाईटवर डिपेंड असते. समजा त्या बॉलची पोटेन्शियल एनर्जी 100 जूल आहे. आता ही जी पोटेन्शियल एनर्जी आहे मी तुम्हाला सांगितले की हाईटवर, कारण या ठिकाणी काहीतरी हाईट आहे. पोटेन्शियल एनर्जीचा फॉर्म्युला आहे mgh. m म्हणजे त्या बॉलचं मास, g म्हणजे ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी आणि h म्हणजे हाईट. तर ही पोटेन्शियल एनर्जी आली कुठून, तर हे वर्कचं एक प्रकारचं आणि ही चेंज इन पोटेन्शियल एनर्जी आहे. कारण जेव्हा हा बॉल ग्राउंड सरफेसवर होता तेव्हा त्याची पोटेन्शियल एनर्जी 0 होती आणि आपण जेव्हा त्याला वर नेलं तेव्हा आपण त्याला वर नेण्यासाठी वर्क केलं आणि ते वर्क हे पोटेन्शियल एनर्जीमध्ये कन्वर्ट झालेलं आहे. म्हणजे 0 पोटेन्शियल एनर्जीची 100 झाली, म्हणजे चेंज इन पोटेन्शियल एनर्जी म्हणजेच ते वर्क आहे. म्हणजे हे 100 जूल म्हणजेच एक प्रकारचं वर्क आहे. आता जेव्हा हा बॉल आपण खाली सोडणार, आता या ठिकाणी त्याला व्हेलॉसिटी नाही आहे कारण तो रेस्टमध्ये आहे, परंतु जेव्हा आपण त्याला खाली सोडणार तेव्हा त्याचा स्पीड वाढत जाणार आणि स्पीड त्या बॉलला मिळालं की त्याला कायनेटिक एनर्जी प्राप्त होणार. जसा जसा स्पीड वाढत जाणार तशी त्याची कायनेटिक एनर्जी वाढणार आणि याचा स्पीड खाली पडताना मॅक्झिमम असेल, म्हणजे खाली पडताना त्याची कायनेटिक एनर्जी मॅक्झिमम असेल. सध्या त्याची कायनेटिक एनर्जी 0 आहे. म्हणजे जेव्हा हा बॉल खाली खाली येईल त्याची हाईट कमी होत जाईल, म्हणजे त्याची पोटेन्शियल एनर्जी कमी होत जाईल, परंतु स्पीड वाढत जाईल आणि त्याची कायनेटिक एनर्जी वाढत जाईल. आणि जेव्हा तो ग्राउंडवरती येईल पूर्णपणे तेव्हा त्याची पोटेन्शियल एनर्जी 0 होईल आणि कायनेटिक एनर्जी त्याची 100 जूल झालेली असेल. म्हणजेच अशा पद्धतीने हे जे वर्क आहे ते कायनेटिक एनर्जीमध्ये कन्वर्ट होईल. पण ते कन्झर्वेटिव्ह फोर्समध्ये, म्हणजे पहा आता हा बॉल ग्राउंडवरती आलेला आहे आणि या ठिकाणी आता समजा हा पॉईंट बी आहे, अगोदर तो ए होता, खाली आल्यानंतर त्याची पोटेन्शियल एनर्जी 0 झाली.
म्हणजेच या ठिकाणी हे चेंज इन पोटेन्शियल एनर्जी म्हणजेच हे जे वर्क आहे ते गेलं कुठं, तर लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जीनुसार ती एनर्जी आपल्याला माहिती आहे की नष्ट करता येत नाही, तर ती कायनेटिक एनर्जीमध्ये कन्व्हर्ट होते. म्हणजे ही जी 100 जूल त्याला वर्क म्हणा किंवा पोटेन्शियल एनर्जी म्हणा, बॉल सोडल्यानंतर ते कायनेटिक एनर्जीमध्ये कन्व्हर्ट होतं. दॅट इज वर्क एनर्जी थेरम. काय सांगतोय वर्क एनर्जी थेरम? वर्क इज इक्वल टू चेंज इन कायनेटिक एनर्जी. सुरुवातीला कायनेटिक एनर्जी 0 आहे, खाली आल्यानंतर ती 100 जूल होणार, म्हणजे कायनेटिक एनर्जी तेवढी वाढली, कारण तेवढं वर्क ते कायनेटिक एनर्जीमध्ये कन्व्हर्ट झालेलं आहे. परंतु जर समजा नॉन कन्झर्वेटिव्ह फोर्स म्हणजे कसं असतं की समजा या ठिकाणी जर खाली सोडताना आपण हे याच्यामध्ये काय केलेलं आहे की 100 जूल पोटेन्शियल एनर्जी 100 जूल कायनेटिक एनर्जीमध्ये कन्व्हर्ट होते, तेव्हा त्या ठिकाणी एअर रेजिस्टन्स नाही असं गृहीत धरलेलं आहे. परंतु त्या ठिकाणी हवेचं रेजिस्टन्स असतं. त्यामुळे हवेच्या रेजिस्टन्समुळं काय होतं की ही सगळी पोटेन्शियल एनर्जी जी आहे ती कायनेटिक एनर्जीमध्ये कन्व्हर्ट होणार नाही. जेव्हा हा बॉल खाली पडेल तेव्हा त्या बॉलकडं त्या बॉडीकडं फक्त 90 जूल कायनेटिक एनर्जी, म्हणजे खाली पडताना त्याची 90 जूल असेल. मग सगळीची सगळी या ठिकाणी कायनेटिक एनर्जीमध्ये कन्व्हर्ट झालेली नाही. मग 10 जूल कुठं गेली, तर ते जे हवेचं रेजिस्टन्स असतं त्याच्यामध्ये बाकीची कन्व्हर्ट होते. म्हणजेच या ठिकाणी ही जी पोटेन्शियल एनर्जी आहे ती सगळी कायनेटिक एनर्जीमध्ये कन्व्हर्ट होत नाही. सम पार्ट ऑफ पोटेन्शियल एनर्जी ऑर सम वर्क इज कन्व्हर्टेड इन टू अदर फॉर्म ऑफ एनर्जीज लाईक sound energy, heat energy, etc. So for non-conservative force, this work energy theorem can be written as change in potential energy. That means 100 minus 0. That is equal to change in potential energy, which is also equal to work, is equal to change in kinetic energy, which is 90 joule, plus work done against air resistance. So this is work energy theorem for non-conservative force. म्हणजे फरक काय आहे? कन्झर्वेटिव्ह फोर्स असेल तर ही चेंज इन पोटेन्शियल एनर्जी किंवा वर्क डन इक्वल टू चेंज इन कायनेटिक एनर्जी असेल. परंतु नॉन कन्झर्वेटिव्ह फोर्स असेल तर त्याच्यामध्ये प्लस अजून काहीतरी दुसरीकडं कुठंतरी एनर्जी जाते. ते एअर रेजिस्टन्स म्हणजे ते वेगवेगळ्या केसेसमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं असतं. आणखी एक उदाहरण सांगता येईल की पाण्यामध्ये पोहताना जेव्हा वर्क केलं जातं तेव्हा त्या पोहणाऱ्या व्यक्तीने केलेलं वर्क सगळंचं सगळं कायनेटिक एनर्जीमध्ये कन्व्हर्ट होत नाही. म्हणजे जेव्हा एखादी पोहणारी व्यक्ती पोहताना समजा 100 जूल वर्क करत असेल, 100 जूल वर्क करत असेल, तर कायनेटिक एनर्जी 100 जूल नाही होणार. समजा 50 जूलच झाली, तर बाकीची 50 जूल कुठं गेली, तर ते जे व्हिस्कस फोर्स असतं म्हणजे त्या पोहणाऱ्या व्यक्तीचं शरीर आणि पाण्याचं रेजिस्टन्स याच्यामध्ये काही एनर्जी खर्च होते. आता हे जे एअर रेजिस्टन्स असतं, मॅग्निट्यूड ऑफ एअर रेजिस्टन्स फोर्स इज नॉट कॉन्स्टंट बट डिपेंड्स अपॉन स्पीड. म्हणजे काय, तर ज्या पद्धतीने आपण मोटरसायकलवर जाताना हवा लागते आपल्याला, हवेचं रेजिस्टन्स असतं आणि ते स्पीडवर डिपेंड असतं. जेवढ्या कमी स्पीडने आपण जातो तेवढी कमी हवा लागते आणि हवेचं रेजिस्टन्स कमी असतं. परंतु आपण जेवढं फास्ट जाऊ तेवढी आपल्याला जास्त हवा लागते आणि म्हणजे एअर रेजिस्टन्स जास्त असतं. तसंच या ठिकाणी सुरुवातीला बॉल खाली पडताना स्पीड कमी असतो, त्याच्यामुळे एअर रेजिस्टन्स कमी असतं आणि ते फोर्स कमी असतं म्हणजे रेजिस्टन्स फोर्स, आणि खाली जाताना स्पीड वाढत जातो, ते रेजिस्टन्स फोर्स वाढत जातं. म्हणजे कॉन्स्टंट नाही आहे, ते एअर रेजिस्टन्स फोर्स व्हेरिएबल आहे. त्यामुळे त्या फोर्सच्या अगेन्स्ट किती वर्क करावं लागलं तर ते तुम्हाला ह्या इंटिग्रेशनच्या पद्धतीने काढावं लागतं, जसं आपण वर्क डन बाय व्हेरिएबल फोर्सबद्दल शिकलेलो आहोत. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण वर्क एनर्जी थेरमबद्दल शिकलोय आणि दोन्ही फोर्सेससाठी, कन्झर्वेटिव्ह फोर्सेससाठी सुद्धा आणि नॉन कन्झर्वेटिव्ह फोर्सेससाठी सुद्धा. थँक्यू फॉर वॉचिंग.